नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. गॅसचा तुटवडा, पालकमंत्री खोटं बोलतात, वैभव नाईकांची टीका. केसरकरांच्या विरोधात उबाटा शिवसेना आक्रमक. आणि सावंतवाडीतील त्या अलिशान बंगल्याचा पंचनामा. आता पाहूया सविस्तर बातम्या. बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून आयोजित करण्यात आलेल्या सिंधू आरोग्य मेळाव्याला बांदा सरपंच यांच्यासह अपक्ष असणारे इन्सुली जिल्हा परिषद सदस्य व बांदा पंचायत समिती सदस्य यांना निमंत्रित करण्यात न आल्यानं बांदा शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमस्थळी येत जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामतांसमोर अधिकाऱ्यांना जाब विचारला. हा कार्यक्रम भाजपचा आहे की प्रशासनाचा, असा थेट सवाल त्यांनी केला आहे. यावेळी शहर विकास आघाडी व भाजपच्या कार्यकर्त्यात बाचाबाची झाल्यानं काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबडूकर व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी यांनी जाहीररित्या दिलगिरी व्यक्त केली. बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात आज सकाळी 9:30 वाजता आरोग्य मेळाव्याचं मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत होते. या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय व सावंतवाडी तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते. इन्सुली जिल्हा परिषद सदस्य नितीन राऊळ, पंचायत समिती सदस्य सदा राणे यांच्यासह बांदा शहर विकास आघाडीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य साईप्रसाद काणेकर, सुशांत पांगम, मनसेचे तालुका प्रमुख मिलिंद सावंत, निवडेचे माजी उपसरपंच गुरुदास गवंडे, का सरपंच प्रवीण पंडित यांनी या ठिकाणी येत प्रशासनातील अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी प्रमोद कामत यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त करत सर्वांना शांत राहण्याचं आवाहन केलं. मात्र शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आपला रोष हा अधिकाऱ्यांवर असल्याचं सांगितलं. कार्यक्रम बंद केला, सरपंचांचं नाव नाही, कशासाठी? गावात प्रोग्राम गावात प्रोग्राम घेणार, गावाचे पीएचसी प्रोग्राम असताना बांधा गावात गावाने निवडून दिलेला आहे, अधिकाऱ्यांनी जाणून बुजून लोकप्रतिनिधींच्या नावांचा निमंत्रण पत्रिकेत उल्लेख केला नसल्याचा आरोप केला. तसंच भाजपचे पदाधिकारी हे व्यासपीठावर असल्यानं हा कार्यक्रम भाजप पक्षाचा की प्रशासनाचा, असा सवाल देखील उपस्थित केला. यावेळी प्रशासनाची चूक मान्य करत डॉक्टर धुरी व खेबडकर यांनी सर्वांची दिलगिरी व्यक्त केली. बांदा येथील हा प्रकार जिल्ह्यात चांगला चर्चेचा विषय ठरला आहे. केवळ अपक्ष निवडून आले म्हणून त्यांना प्रशासकीय कार्यक्रमातून डावलण्यात येते का, असा सवालही उपस्थित होतोय. पारुल विद्यापीठातर्फे आयोजित वार्षिक सांस्कृतिक महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. हा विद्यार्थ्यांची सर्जनशीलता, प्रतिभा आणि सांस्कृतिक चैतन्याचा एक उत्साहपूर्ण सोहळा होता. हा महोत्सव विविध प्रकारच्या सादरीकरणांचं आणि स्पर्धांचं प्रदर्शन करण्यासाठी एक गतिमान व्यासपीठ म्हणून कार्य करतो. यातून विद्यापीठात जोपासलेला समृद्ध सांस्कृतिक वारसा, कलात्मक अभिव्यक्ती आणि तरुणाईचा उत्साह प्रतिबिंबित झाला. विद्यार्थी, शिक्षण तज्ज्ञ आणि सांस्कृतिक क्षेत्रातील उत्साही व्यक्तींना एकत्र आणणारा कार्यक्रम उत्सव नाविन्य आणि सामाजिक सहभागाचा भाव अधोरेखित करून गेला. या महोत्सवाची सुरुवात सकाळपासून झाली आणि त्यानंतर दिवसभर चाललेल्या एका चैतन्यमय सोहळ्यात त्याचं रूपांतर झालं. यामध्ये विद्यार्थ्यांची सर्जनशीलता आणि प्रतिभा ठळकपणे दर्शवणारी मनमोहक सादरीकरणे, सांस्कृतिक प्रदर्शनं आणि रंजक स्पर्धांचा समावेश झाला. या प्रसंगी गोवा विधानसभेचे सदस्य अल्टून डिकोस्टा यांची उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीमुळे संस्कृती, कला आणि तरुणाईच्या अभिव्यक्तीचा हा सोहळा अधिकच गौरवशाली आणि महत्त्वपूर्ण ठरला.
Dr. Devanshu Patel. I am president of Parul University, Goa. Today we have the privilege of having the presence of Altan sir, who is MLA of Cape, and the constituency in which our university, Parul University, is also located. Today we have the first annual day of the university. As you all know, this is the first state-private university of Government of Goa, approved by Government of Goa. We started in the year 2025 with first batch of students. We had 570 students. Out of that, nearly 530 students are from Goa. So it's a highly localized university. And today we are proud to host the first annual day of the university. I am also proud to tell all of you that first time in history of Goa, our university represented in Youth Festival of Government of India, which is called Association of Indian Universities Youth Festival. And in the regional competition, where 3 states participated, Maharashtra, Karnataka and Goa, our university, Parul University Goa, came second in all the competitions together, which includes dance, drama, music and literary events. So it's a proud moment not only for our university but also for Goa. And these students also represented our university in nationals and have won various competitions. Throughout our establishment as university and our functioning, Altan sir and all the people who are associated with local panchayat, they have extended great support for us in terms of coming up with the university, providing the necessary human manpower and all the support which is required for us to come up with the university. And in the coming years, we are going to gradually expand the university. Our intent is to have 8,000 students studying in this university and around 2,500 students studying on campus. So we have started and we are on our course to take this forward. I was quite happy knowing being a Panchayat member. What I understood today is more than 50% of the faculty of this college are girls. Almost 90 to 95% of non-teaching staff of this university present are girls. This I want you all media person to show the locals Goans. There is a misconception saying Goans are not getting jobs. But in this university, and we made it a point when requesting Dr. Devanshu. So Goan should be even more emphasis on the job side as well as the students. But I was very happy when we had a discussion with Devanshu and we came to know that more than 50% of the faculty, the teaching staff are Goans and the non-teaching staff 90 to 95% are Goans. This is the highlight of what we did for our villages, especially of Goa and Cape countries. I would thank and request Mr. Devanshu as well as Dr. Ajay to keep up this work and see that they can do the maximum to Goan students as well as the qualified Goans who can do some good thing for the society in this university. सांगतो म्हळ्यार जेन्ना परोल युनिवर्सिटी येयली and I was introduced to Dr. Devanshu Patel by a colleague of mine, saying that this first and foremost this land what they have purchased. I'm not a spokesperson, but I'm just saying because I know the fact. I think they have purchased it from a private owner. And when I was introduced to Dr. Then I put 2-3 points to it. First, I had told him that the local contracts, whatever work, jobs, everything has to be given to everyone. Second thing I told him that our goals, first and foremost, my constituency from Cape, maximum numbers of employment has to be given. And the third thing, what I had proposed is whatever courses they are having, our Cape people, our students, have to be given some discount and that whatever fees. So this was the 3 priorities what I had proposed. And today what I can say that there are almost more than 35 more odd people from my constituency working, might be in department as professors, you can take from the higher post, then clerical work, MTS, drivers, whatever other things. But from all the posts, from top to bottom, there are people who are working from my constituency.
well as other goods. So I'm happy with whatever jobs they have provided. But see, when it comes to jobs, employment is a big issue in Goa. When it comes to jobs, with much of jobs, whatever he gives, Dr. gives, it is less because we have a lot of educated people in my constituency. I don't want to speak of the rest of Goa, but I'm talking particular to Cape constituency. We have almost very high, good literacy rate in Cape. So I urge the president that whatever maximum jobs have to be given to my constituency. Then whatever if we don't have that profession, whoever, then it be given to other rest of Goa. सावंतवाडी शहराच्या सीमेवर नळपाणी योजनेचं काम सुरू असताना गॅस पाईपलाईन फुटली, यामुळे मोठ्या प्रमाणात गॅस बाहेर पडला. मात्र नॅचरल गॅस असल्यानं धोका नसल्याचं ठेकेदारानं सांगितलंय. मोरडोंगरी भागात ही घटना घडली. पाणी पुरवठा योजनेची लाईन खोदताना गॅस पाईपलाईन फुटण्याचा प्रकार घडला. यावेळी नगर परिषदेचे कर्मचारी दिसून आले नाहीत. उपस्थित ठेकेदारांनी नगर परिषद कर्मचारी इथे नसल्याचं सांगितलं, तर प्रत्यक्षदर्शी म्हणाले गॅस पाईपलाईन फुटल्यानं गॅस मोठ्या प्रमाणात बाहेर पडला. सुदैवानं हानी झाली नाही, तर लाईन फुटताच तात्काळ ती बंद करण्यात आली. नॅचरल गॅस हवेशी संपर्क आल्यानंतर धोका निर्माण होत नाही. मात्र आता नागरिकांचा गॅस पुरवठा बंद करण्यात आलाय. अर्ध्या तासाने तो पूर्ववत होईल अशी माहिती गॅस पाईपलाईन ठेकेदारांनी दिली. बराच वेळ होऊनही नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी उपस्थित नव्हते. त्यामुळे येथील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असणारी नळपाणी आणि गॅस पाईपलाईनची कामं अनागोंदी पद्धतीने सुरू आहेत. दोन्ही बाजूने रस्ते बंद केले असून आम्ही घरी तरी जायचं कसं, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे. काहींना आपली चारचाकी वाहनं रस्त्यात उभी करून चालत घरी जावं लागतं. यामुळे नागरिकात प्रशासनाच्या कारभाराविरोधात तीव्र नाराजी पसरली आहे. गाड्या कुठं नाही इथं मला सांग. सकाळपासून चालू आहे. इथे कोण होता सुपरवायझर? तू होतास ना? खणत होतास तेव्हा तू? मी सकाळी आलेलो तेव्हा. सकाळी 10 वाजल्यापासून त्या बाजूला खणून घातलं, ह्या बाजूला खणून घातलं. अरे तिथे रस्ता खणून घातला, जाऊन बघा तरी. जॉईंट मारलाय ना, मग ते जॉईंट मारलाय. अरे मारायलाय म्हणजे तुम्ही आता दिवसभर जॉईन आम्ही जायचं आहे कुठनं? नाही तर लगेच बंद करा. चल माझं टू व्हीलर, चल गाडी काढ. युद्धाचे परिणाम आता भारतीय सोने चांदीच्या व्यापारावरती दिसत आहेत. सोने 40,000 रुपयांनी तर चांदी 2 लाख रुपयांनी घसरली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुसडे यांनी. इराण, इस्रायल आणि अमेरिका यांच्या युद्धामुळे आता आपण बघतोय की जागतिक बाजारात मंदी आलेली आहे. त्याच अनुषंगाने सोनं आणि चांदीचे दर हे घसरत आहेत, वारंवार घसरत आहेत. चांदीमध्ये तब्बल 2 लाखांनी घसरले आहे, तर सोनं आत्तापर्यंत 40 ते 45,000पेक्षा जास्त किमतीने घसरलेलं आहे. एकंदरीत याच अनुषंगाने कणकवलीची नेमकी परिस्थिती काय आहे, सोन्या चांदीचे व्यापारी आपल्यासोबत आहेत. दीपक बेलोगरे साहेब नमस्कार. मागील 4 महिन्यामध्ये मोठी घसरण आता सध्याची पाहायला मिळते. काय परिस्थिती आहे? मागील 4 महिन्यापूर्वी काय होते आणि आत्ता काय आहे? नमस्कार. मागील 4 महिन्यापूर्वी जवळजवळ 1,86,000चं गोल्ड गेलं होतं सोन्याचा दर 24 कॅरेटचा, आणि चांदीचा जवळ 4,20,000पर्यंत रेट जो गेला होता. आणि आता घसरण जाऊन युद्धामुळे इराण आणि अमेरिकाच्या युद्धामुळे आता आजचा रेट जवळजवळ 1,45,000च्या आसपास आहे, आणि चांदीचा रेट 2,10,000च्या आसपास आहे. जवळजवळ 2,20,000 जर कमी जवळ झाले चांदीमध्ये. सोन्यामध्ये जर 40-41,000 कमी झाले जवळ 24 कॅरेटमध्ये. नेमकं काय कारण असू शकते? हे युद्धाचंच कारण आहे, लक्षात ठेवा. आणि युद्ध हे पुकारलं ह्यांनी, इस्रायल आणि इराणने. तर आता जवळजवळ 22-23 दिवस आजचा 9 मिनिटं ते आहे जवळजवळ. आणि आता 5 दिवसासाठी युद्ध थांबले. पण हे आता पुण्यात आणखीन अमेरिका आणखीन रशिया ह्यांच्यामध्ये काही करार नवीन होत आहेत की डॉलरवरती परत चाललं आहे त्यांचं. त्याच्यामुळे हे सगळे रेट, सोन्याचे रेट कमी आलेत. आणि 5 दिवसानंतर काय वेळ समजेल, लक्षात ठेवा आपल्याला. पण आता ही रेट कमी आला तर गिरायकाला मी सांगेन की तुम्ही ह्या रेट पण मध्ये घ्या सोनं. ज्यावेळी तुम्ही 180 घेतलात त्यावेळी रेट जास्त होता, पण आता हा कमी रेट आलेला आहे. त्यावेळी तुम्ही घेतलात तर तुम्ही थोडं हे होऊन जाईल, तुमचं प्रॉफिटेबल होऊन जाईल. किंवा आणखीन हा पुढे नंतर दिवाळी की दसऱ्यानंतर पुढे रेट वाढणारच आहे 100%. तर वेळेस सोन्यावरती सगळी चालते, तो हा पुढे नंतर रेट वाढणार आहे, कमी होणार नाही आणखीन, असं आम्हाला वाटतं. काही ग्राहकांची शंका आहे की अजून देखील सोनं कमी होईल, कारण एवढं 40,000 अजून कमी होण्याची काही जण वाट बघत असेल, त्यांना काय सांगा? नाही कमी होणार, लक्षात ठेवा. तरी पण मार्केटची पोझिशन म्हटलं सोन्यावरती सगळं चालतंय. सोनं चांदी आज लोकांनी 2 लाख, 3 लाख, 3.5 लाखने चांदी घेतले, ते आज कितीमध्ये लॉस आहेत बघा.
याच्यामुळे मार्केटचं केलं तर तुम्ही नाही चांदी कमी होणार, सोनं कमी होणार. हा आणखीन 2-3 महिन्यात अपवरती घेणार आणि वाढणारच आहे भाव. एप्रिल मेच्या असतात, पुढे आता सीझन येतो आपला. सोन्याची गुंतवणूक एक अखंड सिक्युअर मानली जाते. विश्वास म्हणजे खरोखरच सोनं सिक्युअर गुंतवणूक केली तर आपल्याला पैसे भविष्यात मिळते असं म्हणतात एकंदरीत. पण आता ह्याच सोन्याचा भाव घसरत आहे, चांदीचा भाव घसरत आहे. आपल्याकडे कोकणामध्ये एकंदरीत बघितलं किंवा सिंधुदुर्गामध्ये बघितलं तर सगळेच जण गुंतवणूक आणि सोन्याची आभूषणं करण्यासाठी जास्तीत जास्त कल असतो. एकंदरीत त्या संदर्भात काय सांगाल? त्यासमोर आज जर बघितलं सोन्यावरतीच सगळे आज सिंधुदुर्गाचं आहे ते सोन्यावरतीच सगळं, म्हणजे आपले जे व्यापारी आहेत ते सोन्यावरतीच सगळं हे करतात. आज जर लोन पाहिजे तर सोनं बँकेत ठेवून ताबडतोब तुम्हाला लोन मिळतं. बँकेत गेलं ताबडतोब लोन मिळणार नाही. पण हे जे आज 5,000, 10,000, 15,000, 20,000, 1 लाखांचं सोनं घेतलं आहे त्या बँकेत तुम्हाला आज 1,10,000 रुपये 10 ग्रामला पैसे मिळतात तुम्हाला. तो आणि व्यापार करायला चांगलं मिळतं की लोन घ्यायची गरज नाही. आणि कुठे तुम्ही 24 तास कुठे बँकेत तुम्हाला SBI भरपूर लोन आज होत आहेत. त्याचं कारणच ते आहे की आज जो धंदा चालला आहे तो सगळं गोल्डवरती सगळं चाललं आहे आणि पैसे आपल्याला पाहिजे तर फटकन मिळतात व्यापारासाठी. त्याच्यामुळे सोनं हे सगळ्यात सिक्युअर आहे. पण नेमकं काय घ्यावं? आभूषणं घ्यावी की सोन्याचं लॉकेट किंवा अन्य काही बिस्किट वगैरे असतात, नेमकं काय घ्यावं? तुम्हाला लग्नासाठी पाहिजे दागिनेच लागतात. पण जर तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं तर कॉईन्स घ्यावं, वळं घ्यावं, अशा प्रकारची दागिने घ्यावे की ते हॉलमार्कचे असावेत की ते बँकेत पण जास्त कमी होत नाही. असे हॉलमार्कचे दागिने खरेदी करणं योग्य आहे सगळ्या सध्या. नेमकी योग्य वेळ कधी साधावी घेण्याची त्याबद्दल काय? मी म्हणतो आता पण हा रेट कमी आला तो चांगला आहे. ह्याच्यापेक्षा रेट आणि कमी येईल ह्याची गॅरंटी न पकडता तुम्ही सोनं आता पण घ्यावं. आज 1,41,45,45 आत रेट, तर तो पण चांगली गोष्ट आहे. अजून सोनं लोकांनी खरेदी करावं असं मी आवाहन करतो सगळ्यांना. पण एकंदरीत जर पाहिलं की सिंधुदुर्गामध्ये असेल की कोकणाची अर्थव्यवस्था ही सोनं आहे किंवा पर्यटन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आहे. पण या सोन्यामध्ये चांदी देखील आहे. चांदीचं प्रमाण देखील आता कमी होत आहे. काही जण कमी होण्याची वाट बघतायत, म्हणजे कधी कमी होईल आणि नंतर काही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. शेअर मार्केट इन्व्हेस्ट करणं योग्य की सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करणं योग्य? आता टी व्हीवर ते जे हे सांगतात आहेत म्हणजे मोठे मोठे जे लेक्चर करतात ते सांगतात की तुम्ही सोनं चांदी घ्या. आज रेट तुम्हाला पुढे रेट आणि 7-8 महिन्यात हा रेट जाणार आहे. परत चांदी 7 लाख होणार आहे म्हणतात, सोनं 3.5 लाख होणार आहे. तर हे ते सगळे अफवा आहेत. पण ते त्याच्या निम्मे जरी आले तरी आपल्याला फायदा आहे, प्रॉफिटमध्ये आहे. तर सोनं काय चांदी काय दोन्ही घेतलं तरी योग्यच आहे. हायएस्ट कितीपर्यंत जाईल सोनं? हा एक 3,50,000चा मागे बोलबाला चालला होता आणि चांदी 7 लाख. पण अजून आता थोडी कमी आली. हा कमी होऊन परत वरती पिकअप घेणार लक्षात 100%. आणि हा रेट वाढणारच आहे 100%, असं मी समजतो. आता गुढीपाडवा आला होता त्यावेळी सोन्याचे रेट कमी झाले. आता अक्षय तृतीया काही दिवसांनी येते एकंदरीत, त्यावेळी काय होईल? रेट न वाढणार 100% वाढणार आहे. अक्षय तृतीया बाजाराचा वाढण्यावरती आहे, कमीवरची अजिबात नाही आहे. जागतिक मंदी येण्याची शक्यता वर्तवली जाते. तरी सोनं आणि चांदी हे शेवटी वाढणारच आहे 100%. त्यात नक्कीच वाढणार आहे. निश्चितच. धन्यवाद. हे होते दीपक बेलोरकर, सुवर्णकार. त्यांनी सांगितलेलं आहे की सोनं आणि चांदीची ही योग्य गुंतवणूक आहे. पण काही बघितलं तर सध्या मंदी आहे, सोन्याचे दर, चांदी दर हे कमी होत आहेत. ग्राहक कमी होण्याची वाट बघतायत, नंतर गुंतवणूक करण्याची वाट बघतायत. पण एकंदरीत योग्य वेळ कुठली ही देखील आपल्याला समजत नाही आहे. पण योग्य वेळेचं योग्य नियोजन केलं तर ग्राहकांचा देखील फायदा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल दहीभाऊकरसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कणकवली उबाटा सेनेच्या वतीने श्रीधर नाईक चौक येथे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने युवकांनी उपस्थित राहून रक्तदान केलं. कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभवजी नाईक आमचे नेते व लढवया नेतृत्व यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. लोकांसाठी नेहमी लढत राहतात, आंदोलन करतात. मग ते रस्त्याच्या हायवे संदर्भात असेल किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत असो
आंबा बागायतदारांच्या बाबतीत असो, प्रत्येक गोष्टीमध्ये ते लढत असतात आणि त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्त मी त्यांना एक शुभेच्छा देतो की भविष्यात ते मंत्री व्हावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी वैभवजी नाईकांना येत्या 2 दिवसात 26 तारखेला त्यांचा वाढदिवस होता आहे, त्या निमित्ताने मी पहिल्यांदा शुभेच्छा देईन आणि त्यांचा संघर्ष जो आहे गेले 20 वर्षातला संघर्ष जवळून पाहणारा एक कार्यकर्ता म्हणून, एक भाऊ म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. जवळजवळ 2000-2003 पासून आम्ही संघर्ष बघितलेला आहे. कालचंच एक उदाहरण देईन की कालच्या आंबा बागायतदारांचं एक मोठा आंदोलन राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालं आणि काल अशा प्रकारे प्रशासनाने त्या आंदोलनाला ट्रॅप केलं होतं की चारही बाजूनी आम्ही रस्ता अडवला, हायवे अडवला, पण प्रशासनाने एक ट्रॅप करून सांगितलं की एका बाजूने ती वाहतूक वळवली, हायवे कुठे अडथळा करणार नाही अशा पद्धतीने प्रशासनाने चाल केली. वैभव नाईकांचे हे लक्षात आल्यावरती लगेचच त्या ठिकाणी त्यांनी एक चाल खेळली, प्रशासनाच्या विरोधात म्हणाले हे केलं पाहिजे आपल्याला आणि राजू शेट्टींना त्यावेळी त्यांनी सांगितलं की आपण हा मोर्चा चालत कणकवलीच्या दिशेने त्या ठिकाणी नेला पाहिजे आणि त्यांची ही चाल खरोखरच यशस्वी ठरली आणि प्रशासनाला झुकावं लागलं आणि जिल्हाधिकारी मॅडम त्या ठिकाणी आंदोलनस्थळी आल्या आणि आंबा बागायतदारांना एक त्या ठिकाणी ठोस भूमिका त्या ठिकाणी त्यांनी प्रशासनाने मांडली आणि ते आंदोलन स्थगित झालं. खरं म्हणजे सांगायचं म्हणजे काय, त्यावेळेचा टायमिंग जो असतो राजकीय टायमिंग, तो चांगला टायमिंग साधण्याचं काम वैभव नाईक कायमच करतात. त्यामुळे आंदोलन, त्यांची कुठचंही आंदोलन असो हे सक्सेस होतं आणि अशा लढवया अशा आमदाराचा येत्या 2 दिवसात वाढदिवस आहे आणि अशा लढवया आमदाराला मी परत एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझे सहकारी आणि माझे आमदार ज्यांचा 26 मार्चला वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. अनेक संघर्ष हे आपल्या संपूर्ण सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये वैभव नाईकांनी अनुभवलेले आहेत आणि त्याच्यावर मात करत, त्या संघर्षावर मात करत, त्या आव्हानांचा सामना करत आजपर्यंत त्यांनी आपली एक राजकीय कारकीर्द या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या समोर आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर तितक्याच ताकदीनं उभी केलेली आहे. खरं तर त्यांनी 2 वेळा आमदारकीचं पद भूषवलं, कणकवलीचे ते उपनगराध्यक्ष होते आणि अनेक पदं त्यांनी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत आणि त्या पदांना एक न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या विचारातनं, आपल्या भूमिकेतनं, आपल्या ताकदीनं त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्या सगळ्या शुभेच्छा ह्या नक्कीच त्या ठिकाणी वैभव नाईकांच्या पाठीमागे राहतील. त्याला त्या ठिकाणी सगळीच त्या ठिकाणी सत्तेची पदं त्या ठिकाणी मिळो आणि त्यांचा जे काय राजकीय जो काही संघर्ष आहे, हा संघर्ष त्या ठिकाणी येणाऱ्या म्हणजे पुढच्या वर्षामध्ये संपू देत आणि त्यांच्यावर कुठेतरी एक चांगली जबाबदारी पुन्हा एकदा जिल्हावासियांनी द्यावी अशी वाढदिवसाच्या निमित्ताने अपेक्षा करतो. जिल्हा म्हणून जेव्हा एखादं काम करण्याची संधी मिळते तर तो संघर्ष घरापासून सुरू होतो आणि इथपासून संघर्ष करता करता जेव्हा आपण एखाद्या अनोळखी शहरामध्ये येतो तेव्हा आपल्यावर विश्वास ठेवून जनतेची सेवा करण्यासाठी रक्तपेढी सुरू करण्याचा जो माणूस होता त्याच्यासाठी तो पूर्ण करण्यासाठी साहेबांनी इनिशिएटिव्ह घेतल्यामुळे आज ही रक्तपेढी जे काम करते आणि ज्याचा जनतेला जितका जास्तीत जास्त फायदा होईल, प्रत्येकाला आरोग्य सेवा देण्यासाठी ही रक्तपेढी ते काम करते. मी जे काही रक्तदाते होत आहेत तर मला एक ब्लड बॅग जी आहे 3 लोकांपर्यंत दिली जाते. 3 पेशंटला त्याचा मदत होते. त्या 3 पेशंटचे करून सगळ्या लोकांचा आशीर्वाद तुम्हाला मिळो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्तदान शिबिर होतं एकंदरीत, काय सांगाल या शिबिराबद्दल? आज माननीय आमदार वैभव नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. वैभव नाईक हे प्रत्येक अडल्यापड जनमानसात जे आहेत, कुणाला काय अडचण असू दे, काय असू दे, कोण आजारी असू दे, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये भाग घेतात. त्याची जाणीव ठेवून आज आम्ही समाजातर्फे आपण हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि त्याच त्यांच्या कार्याची जाणीव ठेवून आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या ठिकाणी सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यावेळी सर्व सामान्य कार्यकर्त्यांचे, जनसामान्यांचे आम्ही आभार मानतो. काय सांगाल, कॉलेजातील विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते? नमस्कार सर, मी डॉक्टर अजय जगताप, विजयराव नाईक कॉलेज ऑफ फार्मसी इथं प्राचार्यपदी कार्यरत आहे. आज जो हा सामाजिक उपक्रम आम्ही आमच्या आदरणीय साहेबांच्या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त आम्ही राबवत आहोत
त्यासाठी आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 50पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आज स्वेच्छेने रक्तदान केलं आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आपण नेहमी म्हणतो आणि या महान कार्यात आमच्या महाविद्यालयाच्या वतीने छोटासा खारीचा वाटा लागला आणि समाजाला आणि वेळोवेळी जेव्हा गरज लागेल त्यावेळी रक्ताचा नक्कीच उपयोग होईल. आपल्याला माहिती आहे की एक रक्तदाता पाच प्रकारचे जीव वाचवतो. तर त्या सर्व शुभेच्छा आमच्या विद्यार्थ्यांनी जे रक्तदान केले सर्व शुभेच्छा आमच्या आदरणीय साहेबांना मिळाव्या आणि त्यांच्या भविष्यासाठी भावी वाटचालीसाठी खूप सारे शुभेच्छा. धन्यवाद. शेअर ट्रेडिंग मार्केटमधील कोट्यावधींच्या घोटाळ्यातील मुख्य संशयित सागर कारोडेकर याच्या सावंतवाडीतील अलिशान बंगल्यावर दाखल होत ठाणे क्राईम ब्रँचच्या विशेष पथकानं पंचनामा केला. पाहूयात. कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप या प्रकरणात कारोडेकर यांच्यावर करण्यात आला असून आज ठाण्यातील पोलीस पथक दाखल झाल्यानं खळबळ उडाली. यावेळी सावंतवाडी पोलीसही उपस्थित होते. दाराला कुलूप असल्यानं तज्ज्ञाला बोलावून ते खोलण्यात आलं. संशयितांवरील आरोपांच्या पार्श्वभूमीवर तपासाची चक्र वेगाने फिरू लागली आहे. त्यात सावंतवाडीतील कारोडेकर याचा अलिशान बंगला पोलीस तपासाच्या केंद्रस्थानी आहे. आणि 55/26 गुन्हा दाखल असल्याने यातील आरोपी सागर कारोडेकर याचा सावंतवाडी येथे बंगला असल्याचे माहीत पडल्याने आम्ही बंगल्याची झडती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु लॉकमध्ये कुणीतरी फेविकॉल टाकल्याने लॉक उघडत नाही. त्यासाठी लॉक उघडणारा बोललेला आहे आणि 2 पंच आमच्या समक्ष आहेत. सागर कारोडेकर याचे भाऊ सचिन कारोडेकर सुद्धा आहेत. सचिन कारोडेकर आमची तुम्हाला झडती वगैरे घ्यायची आहे. आमच्यासोबत आमचे हवालदार आणि पाटील आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनचा स्टाफ अनिल शांताराम दुरी पोलीस हेड कॉन्स्टेबल 154. त्यावेळेस तिथे नाव टाकलं स्लीपर टाकलेलं कुडाळमध्ये सध्या सुरू असलेल्या सिंधू सरस प्रदर्शनाची रंगत काल एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमानं द्विगुणित झाली. जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केवळ उपस्थिती दर्शवली नाही तर चक्क व्यासपीठावर येऊन नृत्याचा आनंद लुटला. चिमणी पाखरं डान्स अकॅडमीच्या चिमुकल्या कलाकारांसोबत त्यांनी केलेल्या नृत्यानं उपस्थित प्रेक्षकांची मनं जिंकली. सावंतवाडीतील मोती तलावात भला मोठा अजगर दिसून आला. सायंकाळी तलाव काठावरून जाणाऱ्यांच्या तो निदर्शनास आला.
सिंधुदुर्ग जिल्हा दुर्गम भाग असल्यानं येथील शासकीय आरोग्य संस्थांमध्ये सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसतात. ही उणीव भरून काढण्यासाठी आणि जिल्ह्यातील दुर्बल व वंचित घटकातील रुग्णांना सर्व प्रकारच्या स्पेशालिटी सेवा एकाच छताखाली मिळाव्यात या उद्देशानं पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आज मेगा मेडिकल स्पेशालिटी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर आता दर 3 महिन्यांनी घेण्यात येणार आहे. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत आणि सावंतवाडीचे प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. आपलं हे जे महाआरोग्य शिबिर सन्माननीय असलेले आपले नेते नितीन राणे साहेब पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून आणि सन्माननीय आपल्या महायुतीचे असलेले मुख्यमंत्री फडणवीस साहेब शिंदे साहेब यांच्या संकल्पनेनं आपलं सर्व जनतेचं आरोग्य चांगलं राहावं. आरोग्य चांगलं तर आपण पैसे कमावलेले आपण उपभोगू शकतो आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी सगळी टीम मोफत आपल्यासाठी सगळी योगदान दिलं. आपण जिल्हा परिषद आरोग्य काढतो, जिल्हा परिषद आणि आपण हे सर्वांनी एकत्र येऊन आपल्या सगळ्यासाठी काम करायचं. आपण करूया जनतेनं पुढे येऊन आपण त्याच्यातनं सहभाग घ्यायचा आहे. त्याच्यातनं आपण त्याच्यात आता नाही तर महाआरोग्य शिबिर आहे. या महाआरोग्य शिबिराचं एकदा आपली प्रगती एवढे कसे आला एवढे लोक काल बांद्याला महाआरोग्य शिबिर झालं साहेब 324 पेशंट तिथे होते. आज मला वाटतं इकडे 400-500 आकडा क्रॉस करणार आहे. त्याच्यानंतर आपलं महाआरोग्य शिबिर यशस्वी झाल्याचं दिसत आहे. तुम्ही सर्वांनी पेशंट असतील त्यांनी थोड्या लोक गप्पा बसरताना आपला एक इंजेक्शन इंजेक्शन झालेलं आहे. त्याच्यात आपण काल पण बांधायला दिलेले 5 जणांना बोलवले एकटं झालं. का होतं त्याच्यात लोक गैरसमज अफवा पसरतात. पुढे ते मुलं होणार नाही, हे होणार नाही, हे चुकीचं आहे. सरकारनं एवढं संशोधन करून एवढ्या सायंटिस्टनं एवढं संशोधन करून एवढे लस आणली की पुढे आपल्याला कॅन्सर डिटेक्ट होऊ नये, कॅन्सर होऊ नये आणि कॅन्सर न होण्यासाठी प्रिकॉशन म्हणून हे ट्रीटमेंट आणि त्याच्यासाठी इंजेक्शन आहे. त्याच्यासाठी मी आपल्याला आवाहन करतो, कोणी न घाबरता जेव्हा एखाद्यावर आपल्याला कन्व्हेन्शन करतील, एखाद्यावर आपलं प्रबोधन करतील, आपले डॉक्टर लोक करतील, टीम करतील, त्याला का आपण आपल्या आरोग्यासाठी सकारात्मक प्रतिसाद द्यावा आणि ते इंजेक्शन घ्यावं. ते तुमच्यासाठीच आहे, मोफत आहे आणि त्याच्या पूर्ण सुरक्षित आहे. त्या महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने पूर्ण त्याची जबाबदारी घेतलेली आहे. संपूर्ण भारत सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही घ्यावं. परत या महाआरोग्य शिबिराच्या निमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व प्रकारच्या आजाराची ट्रीटमेंट देण्यासाठी हा महाआरोग्य शिबिराचा आणि पायाचा इथे काढलेला आहे. मी सावंतवाडी नगर परिषदेमार्फत आपण मनापासून या ठिकाणी कौतुक करीन ॲज अ ऑफिसर म्हणून की आपण ही सुंदर संकल्पना सावंतवाडीसारख्या नगर परिषदेच्या ठिकाणी राबवतो. त्याबद्दल भारतीय जनता पक्ष आणि सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या वतीने मी आपल्याला फार फार आभारी आहे. कारण जनतेला या ठिकाणी अशा प्रकारचा हा न्याय देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. खरोखरच आता आपण सांगितलं की ज्यांचं स्क्रीनिंग होईल, ज्यांचं स्क्रीनिंग झाल्यानंतर एखादा आजार उद्भवेल किंवा रिपोर्टमध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्हचा येईल, त्यानंतर ही सेवा आपण जी देण्याचा प्रयत्न करतो. खरोखर तुमच्या मनापासून डॉक्टर फॅकल्टीचं या ठिकाणी सावंतवाडी नगर परिषदेचा प्रभारी नगराध्यक्ष म्हणून मनापासून अभिनंदन करत तुमच्या एंटायर प्रोजेक्टचं कौतुक करेन. मी बघतोय की सकाळपासून सर्व स्टाफ नर्स त्या उद्या आहेत. तुमचं स्टाफ नर्सचं पण या ठिकाणी मनापासून कौतुक करेन. कारण हे फक्त डॉक्टर फॅकल्टीचं काम नसून त्याच्या खालच्या
एका दिवसाची रुग्णांची काय आपण सेवा करू शकतो आणि हे एकदम जर करून साधारणतः म्हणजे आजचा कॅम्प झाला तर यामधून जे काय पेशंट स्क्रीनआउट झालेले आहेत ते पुढचे 3 महिने त्यांचं सर्जरी असतील, त्यांच्या काही केमिकल असतील, त्यांचे इतर मेडिसिन असतील, मेडिसिन असतील, त्या गोष्टी या 3 महिने करावी आणि पुढच्या वेळेस परत 3 महिने जिल्ह्याकडून त्यामध्ये ज्या त्रुटी आढळल्या असतील तर त्या पेशंटला ते स्वतःच्या खाण्याला घेऊन जावे आणि त्यांना काही अँजिओग्राफी किंवा बाकीच्या हार्टच्या संदर्भात छोट्या शस्त्रक्रिया आहे ते करून त्यांना स्वतःच्या परत आपल्याला फ्री ऑफ चार्जच्या सर्व पेशंटला ते करणार आहे. तसेच सुदर्शन हॉस्पिटल सांगली यांच्याकडून आलेले आहेत. रोटेटर ते सांगलीचे आपल्याकडे ग्रहण आलेले आहेत की आता त्यांनी सुरक्षित केलं होतं ते डायबिटीस हायपरटेन्शनमध्ये जे आपल्या डोळ्याच्या पाठीमागे जो पडदा असतो त्याच्यामध्ये डायबिटीस आणि हायपरटेन्शनमध्ये बऱ्याच गोष्टी होतात आणि लोकांची दुरुस्ती राहण्याची शक्यता असते आणि अशा गोष्टी वापरून त्या रुग्ण भागात असत नाही. त्यामुळे ते त्यांची संकल्पना कशी आहे की प्रत्येक विलेजमध्ये जाऊन त्यांची घ्या अशा रुग्णांची तपासणी करतात आणि ते सुद्धा ते रुग्ण घेऊन घेऊन जाणार सर्वांची ट्रीटमेंट फ्री ऑफ चार्ज करणार आणि परत रुग्णांना ते आणून सोडणार अशी या महाआरोग्य शिबिराची संकल्पना आहे. कणकवली रस्त्यावर उभी असलेली कार नागरिकांनी चक्क उचलून बाजूला केली. यावेळी पोलिसांवरती संताप व्यक्त केला. दीपक केसरकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी रुपेश राऊळ यांनी केली आहे. अशोक खरात यांच्या माध्यमातून म्हणजे ज्या पद्धतीने एक महिलांवर अत्याचार करत ह्या बोंडू बाबाने घातलेला धुमाकूळ जो आहे आणि हा धुमाकूळ घालत असताना त्याला खऱ्या अर्थानं राज्यकर्ते म्हणून आणि ज्या व्यक्तीकडून किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी एखाद्या समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याकडून ज्या जनतेचं हित अपेक्षित असतं, ह्या महाराष्ट्राचं हित अपेक्षित होतं, अशा व्यक्तींनी
ह्या भोंदू महाराजाला पाठबळ देणं असा गुन्हा करत असताना त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करणं हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या लोकशाहीला घातक किंवा आज ज्या पद्धतीने हे महाराष्ट्रासमोर उभं टाकलेलं जे काही सगळा कारभार आहे हे खऱ्या अर्थानं शर्मेची बाब, लाजिरवाणी बाब असं मला सर्वप्रथम म्हणावं असं वाटतं. कारण एका दृष्टीने लोकशाहीच्या माध्यमातून आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जनतेला विकासाच्या गोष्टी शिकवत असतात, सांगत असतात आणि हेच आमदार, खासदार, मंत्री त्या भोंदूच्या बाबाच्या आहारी जाऊन स्वतःचं भविष्य, स्वतःचं आयुष्य घडवत असतील तर खऱ्या अर्थानं दुर्दैवाच्या गोष्टी आहे. असे लोकप्रतिनिधी जे स्वतःचं आयुष्य एका भोंदूबाबाकडून घडवतात ते महाराष्ट्र भवितव्य काय घडवणार किंवा स्वतःच्या मतदारसंघाचं विकास काय करणार हा माझा सर्वप्रथम प्रश्न. आज याच मुद्द्याला स्थानिक आमदार म्हणून केसरकर अशोक खरातांशी असलेले संबंध आज जग जाहीर झालेले आहे. आज सोशल मीडियावर व्हिडिओ ज्या पद्धतीने त्यांचे बाहेर पडत आहेत खऱ्या अर्थानं सावंतवाडी मतदारांसाठी, इथल्या जिल्ह्यातल्या मतदारांसाठी, जनतेसाठी खऱ्या अर्थानं लाजिरवाणी गोष्ट आहे, शर्मेची बाब. कारण एका सिंधुदुर्ग जिल्हा खऱ्या अर्थानं सुसंस्कृत जिल्हा म्हणून हा सावंतवाडी मतदारसंघ सुसंस्कृत मतदारसंघ म्हणून एक पर्यटन जिल्हा म्हणून, एक सुंदर जिल्हा म्हणून नावलौकिक होता किंवा नावारूपास आलेला हा जिल्हा, ह्याला कलंक लावण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं. आज खऱ्या अर्थानं त्यांना जरा जरी थोडीशी जनाची मनाची लाज असेल तर खऱ्या अर्थानं त्यांनी सर्वप्रथम राजीनामा द्यावा अशी माझी सर्वप्रथम. या सर्व प्रकार बघितल्यानंतर आज खऱ्या अर्थानं आमच्या संघटनेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तालुका कार्यकारिणी झाली. उपजिल्हा प्रमुख चंद्रकांतजी कासार, माजी जिल्हा प्रमुख रमेश गावकर साहेब त्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी त्या ठिकाणी एक आंदोलनाचा पवित्रा जाहीर केला. जाहीर करत असताना उद्याच्या दिवशी प्रांत कार्यालय, उपविभागीय कार्यालय सावंतवाडी येथे निवेदन देण्याचं ठरवण्यात आलं. मी आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो की खऱ्या अर्थानं दीपक केसरकरांना इथल्या जनतेने इथला मतदारसंघाचा, इथल्या गावांचा विकास करायला संधी दिली होती, निवडून दिलं होतं. परंतु ह्यांनी विकास न करता भोंदूबाबांच्या मागून जाऊन खऱ्या अर्थानं स्वतःचा विकास करून घेतला असं म्हणायला हरकत नाही. आज खऱ्या अर्थानं दीपक केसरकरांचा जावई शोध घेणं गरजेचं आहे. माध्यमातून जाऊन मी म्हटलं तसं जे कोणी त्या अशोक खरातच्या माध्यमातून लोंढे होते, लोंढेंच्या माध्यमातून अशोक खरातांच्या जवळ जाऊन दीपक केसरकरांनी त्यांच्याशी तर आपली उद्योगधंदे तर तयार केलेले नाहीत ना. खऱ्या अर्थानं अशा सगळ्या गोष्टीची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी उद्या प्रांत कार्यालयात आम्ही करणार आहोत आणि सदर निवेदन हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नावावरती देणार आहोत. कारण ज्या पद्धतीने ह्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि हे प्रकरण उघडकीस आणत या पद्धतीने आमच्या सर्व प्रकरणात छडा देत पारदर्शकपणे जसं आज काम करत आहेत
तीच अपेक्षा दीपक केसरकरांच्या बाबतीत सुद्धा करतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. त्यामुळे उद्याचं निवेदन आम्ही त्यांना देणार आहोत. निवेदन देत असताना इथल्या युवक वर्गाने सुद्धा ह्याच्यात सहभागी होणं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. कारण खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघात दीपक केसरकरांनी भोंदूबाबांचे उद्योग व्यवसाय आणून स्वतःचा स्वार्थ साधला, परंतु इथे उद्योग व्यवसाय कुठचाही न आणता मात्र इथल्या युवकांना देशोधडीस पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं दीपक केसरकर. भोंदूबाबा अशोक खरात प्रकरणी सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांचा राजीनामा घेऊन त्यांची SIT चौकशी करा या मागणीसाठी सावंतवाडी तालुका उभाटा सेनेतर्फे आंदोलन छेडण्यात आलं. त्यांनी प्रांत कार्यालयावरती धडक दिली. या ठिकाणी आपण आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अशोक खरात या भोंदूबाबाच्या माध्यमातून जो काही हौदोस किंवा एक प्रकरण उघडीस आलंय, त्यामध्ये खऱ्या अर्थानं एक महिलांवर मोठा अत्याचार झालेला आहे. आणि या सगळ्या खरातचे खऱ्या अर्थानं सूत्रधार किंवा खऱ्या अर्थानं राजकीय पाठबळ देणारे केसरकर हा खऱ्या अर्थानं सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार आहेत. आणि खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे की सावंतवाडीतल्या मतदारांनी खऱ्या अर्थानं दीपक केसरकरांना इथला विकास कामं करण्यासाठी, इथल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिलं होतं, परंतु हे केसरकर आज भोंदूबाबांच्या नादी लागून खऱ्या अर्थानं विकासाकडे दुर्लक्ष करून राहिलेत. आजपर्यंत ही भोंदूगिरी करून आज खऱ्या अर्थानं स्वतःचा स्वार्थ साधत मोठे उद्योग व्यवसाय निर्माण केलेले दिसत आहेत. पण आज खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे की या खराताला राजकीय पाठबळ हे केसरकरांमार्फत मिळालं आणि केसरकर आमदार आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं आमचं सगळ्यांचा आरोप आहे की आज केसरकर खरे सूत्रधार आहेत. कारण राजकीय पाठबळ जर कोणाचं मिळालं, कारण केसरकरांनी हे मान्य केलेलं आहे, केसरकरांनी हे मान्य केलंय की मी सगळ्या अनेक राजकीय पुढाऱ्यांची ओळख ही मी ओळख त्यांची करून दिलेली आहे. त्यामुळे केसरकरांनी जर मान्य केलेलं आहे की जर मी बऱ्याचशा राजकीय पुढाऱ्यांची ओळख ही खरातांबरोबर करून दिलेली आहे, तर खरे सूत्रधार हे दीपक केसरकर होतात. त्यामुळे खऱ्या अर्थानं सर्वप्रथम SIT मार्फत त्यांची चौकशी झाली पाहिजे. दीपक केसरकरांनी जरा लाज शरम असेल तर राजीनामा तात्काळ दिला पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं आज या सिंधुदुर्गाचा असलेला नावलौकिक आणि सावंतवाडीचं खास करून सावंतवाडीतली जनता ही शून्य मतदार, शून्य जनता म्हणून ओळखली जातला. इथला हा पर्यटन जिल्हा म्हणून, पर्यटनातून सावंतवाडी शहर म्हणून ओळखलं जातं. याचा जो नावलौकिक यापूर्वीच्या ज्या राजकीय आमच्या लोकप्रतिनिधी असेल, नेत्यांनी असेल मिळवलेला होता, तो खऱ्या अर्थानं धुळीस मिळवण्याचं काम म्हणजे आज खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्यावर, सावंतवाडी विधानसभेवर कलंकाचा ठपका जर दीपक केसरकरांच्या माध्यमातून लागलाय, त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा घेणं तात्काळ गरजेचं आहे. आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थानं आम्ही आज इथे प्रांत कार्यालयावरती माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी म्हणजे प्रांत साहेबांच्या माध्यमातून उपविभागीय कार्यालयावर आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही मागणी करणार आहोत की त्यांचा तात्काळ राजीनामा घ्या. त्यांनी नाही दिला, त्यांना लाज शरम नसली तर ते राजीनामा देणार नाहीत, तर नाही दिला तर त्यांचा राजीनामा द्या, त्यांची SIT मार्फत चौकशी करा आणि त्यांच्यावर गुन्हे नोंद करा अशी आमची मागणी आहे. कणकवलीत गॅसअभावी हॉटेल बंद पडले असून पालकमंत्री खोटं बोलतायत असा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. हे आमच्या पाठीमागे मंजुनाथ हॉटेल आहे. गेले 4 दिवस ते हॉटेल बंद आहे. अजून अनेक कणकवलीतली हॉटेलं बंद आहेत. त्याचा परिणाम गॅस सिलेंडर नाही. हे धोरण कोणी राबवलं पाहिजे व्यवस्थित, तर राज्याने आणि केंद्राने राबवलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस यासाठी काय करू शकतो, तर फक्त आंदोलनच करू शकतो. तर आंदोलनातून ते सिलेंडर उपलब्ध होणार आहे का, तर नाही. पण यामुळे काय नुकसान आहे, इथला रोजगार म्हणजे ज्यांच्याकडे कामगार असतील त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न. इथे मगापासून 50 लोक तरी विचारून जाते त्यांना, हो हॉटेल बंदा म्हणजे काय की जे भुकेलेलं आहे त्याला अन्न पण मिळत नाही. म्हणजे हे सगळं कोणामुळे होत आहे, तर देशाच्या आणि राज्याच्या चुकीच्या धोरणांमुळे.
छत्रपती शिवाजी महाराजांना तेव्हा परकीय आक्रमणं त्यांनी थांबवली, थोपवली, पण किल्ल्यावर ते रसद त्या पद्धतीने उपलब्ध करून ठेवत असत. सर्वसामान्य माणसाला कधी भुकेल्यासाठी त्याचा जीव गेला नाही. पण हे धोरण आपण दूरदृष्टी ठेवून का राबवत नाही? कारण आपण फोडाफोडीच्याच राजकारणात कुठेतरी करत आहोत. म्हणजे आजपर्यंत तुम्ही ह्याला फोडा, त्याला फोडा, त्याला फोडा, पण तुम्ही जी सर्वसामान्यांसाठी ज्या काही धोरणं राबवली पाहिजेत आणि जी उपयुक्त धोरणं आहेत ती कुठे राबवताय? आज शैक्षणिक सुद्धा बघितलं आहे. तरी ज्या स्कूल आहेत, जिल्हा परिषदच्या स्कूल आहेत, त्या कुठेतरी बंद होत आहेत. कुठेतरी तो विद्यार्थी वर्ग कुठेतरी डायव्हर्ट होतोय. सर्वसामान्य माणसाचा कुठेच विचार होत नाहीये. म्हणून केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी जाहीरपणे निषेध करत आहोत. सिलेंडर उपलब्ध करून द्या, मग ते व्यावसायिकांसाठी असेल, सर्वसामान्यांसाठी असेल. तुम्ही धोरणात्मक निर्णय घ्या आणि लवकरात लवकर सिलेंडर्स उपलब्ध करून द्या. अशा पद्धतीची मागणी आम्ही केंद्राकडे आणि राज्याकडे आज तुमच्या माध्यमातून करत आहोत. आपण बघितलं असाल की जे आखाती युद्धामुळे राज्यामध्ये गॅस टंचाई सुरू आहे आणि या गॅस टंचाईच्या विरोधात विरोधक बोलले म्हणून फक्त विरोधकांनाच टंचाई होते आणि सगळीकडे गॅस सुरळीत आहेत असं वारंवार भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेचे सत्तारूढ लोक सांगत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या दिवशी गॅस टंचाई झाली त्या दिवशी लोकांनी आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही त्या दिवशी आंदोलन केलं. तर आमच्या आंदोलनावर टीका करण्यात आली की गॅस उपलब्ध आहेत म्हणून. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा वारंवार सांगतायत, पुरवठाधिकारी सांगतायत वारंवार की गॅस उपलब्ध आहेत. आणि कालच मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचं एक निवेदन ऐकलं की कमर्शियल जे सिलेंडर आहेत त्यांना कसा पुरवठा करता येईल हे त्यांनी सांगितलं आणि त्याचं नियोजन सांगितलं. परंतु संपूर्ण या जिल्ह्यातील यंत्रणा कशी कुचकामी ठरली आहे आणि पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी कसं वारंवार खोटं बोलत आहेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे हॉटेल मंजुनाथ आणि या कणकवली शहरातील जवळजवळ 8 हॉटेलकडे आम्ही जाऊन आलो. 8ही हॉटेल बंद आहेत. 15-20 ज्या टपऱ्या असतात की ज्यांच्यावर पोट लोकांचं असतं, म्हणजे नुसतंच हॉटेलमध्ये कोण खायला जात नाही तर काही लोकांना व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त, कामानिमित्त आले तर त्यांना काहीतरी पोटाला मिळालं पाहिजे म्हणून या हॉटेलमध्ये सुद्धा त्याचा वापर ते करत असतात. अशी सगळी हॉटेल ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळजवळ 100-150 हॉटेल बंद आहे. परंतु या संदर्भात कोणच आवाज उठवत नाही. आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या महिला आघाडी या संदर्भात त्यांच्याकडे जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांनी या ठिकाणी आल्यात आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या हॉटेल व्यावसायिक संघटना असून देत, व्यापारी संघटना असून देत, यांना पण माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा कोणाला भिवू नका, पण वस्तुस्थिती आहे ती काही सांगा, नाहीतर आम्ही कुठे ठरतोय की सिलेंडर उपलब्ध नाहीत पण हॉटेल बंद पडतात ही वस्तुस्थिती लोकांना सांगा. आणि पालकमंत्री साहेब आणि कलेक्टर मॅडमांना माझी विनंती आहे हात जोडून की तुम्ही असं खोटं सांगू नका. जी परिस्थिती आहे ती सांगा आणि त्या परिस्थितीत काहीतरी बदल करा. आज या जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक पूर्णपणे बंद झालेले आहेत. त्याचबरोबर जे छोटे छोटे गॅस बिल्डिंग असू देत, उद्योगधंदे असू हे सुद्धा गॅसमुळे बंद आहेत गॅसअभावी आणि हळूहळू आता लोकांकडे सिलेंडरची सुद्धा कमतरता येईल. त्यामुळे ह्या कमर्शियल सिलेंडरमध्ये तुमचा सगळा नियोजन फेल ठरलेला आहे आणि घरगुती सिलेंडरसाठी तुम्ही आतापासून नियोजन करा, नाहीतर 15 दिवसात लोकांना घरगुती सिलेंडरसुद्धा मिळणार नाहीत. पेट्रोल पंपावर डिझेल बरोबर रॉकेल मिळतं म्हणून घोषणा झाली, परंतु रॉकेल मिळतं आहे काय? रॉकेल मिळत नाही आहे. आणि त्यामुळे पर्यायी व्यवस्था शासन न करताना वेगवेगळ्या मात्र लोकांवर आज हॉटेल व्यावसायिक टॅक्स देत आहेत, GST देत आहेत आणि हे सगळ्या बंद आहेत. त्यामुळे आम्ही सरकारचा आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा निषेध करतो आणि या पुढच्या काळामध्ये जर हे उपलब्ध झालं नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करणार आहोत. पालकमंत्र्यांनी जिल्ह्यातील हॉटेल आणि गॅस व्यावसायिकांची बैठक घेतली होती, तरी देखील ही नाही, मी तेच मला सांगितलं की आम्ही वाचलं पेपरात की बैठक घेतली, नियोजन केलं, सगळ्यांना सुरू होतं. आता हे हॉटेल 5-6 दिवस बंद आहे. अशीच जिल्ह्यातली सगळी हॉटेल जवळजवळ 100पेक्षा आणि पर्यटन जिल्हा म्हणून आपण सांगतो आणि हॉटेल बंद आहेत आणि त्याचं नियोजन नाही आणि त्यामुळे हे नियोजन पूर्णपणे फेल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे यांचं सगळं हे उघडं पडलेलं आहे. दुसरीकडे छगन भुजबळ मंत्री यांनी केरोसिन पुरवठा करणार असं सुतोवाच केलं होतं. मात्र केरोसिन बाबत मागणी काही व्यापार विक्रेत्यांनी, किरकोळ विक्रेते जे आहेत परवानाधारक, त्यांनी करून देखील अद्याप केरोसिनचा पुरवठा. मी मागे सांगितलं ना की पेट्रोल पंपावर केरोसिन येतो म्हणून सांगितलं, कुठे उपलब्ध आहे? सध्या पेट्रोल आणि डिझेल यांची देखील कमतरता आहे. कमी प्रमाणात टँकर येत आहे. तसेच घरगुती गॅसची देखील टंचाई सध्या सुरू आहे. नाही, आम्ही ते सांगतो पेट्रोल डिझेल सध्या तरी काय कमतरता दिसत नाही, परंतु घरगुती गॅसची कमतरता आता येणाऱ्या काळामध्ये दिसणार. आणि आम्ही हे सांगतो काय की लोक आम्ही आंदोलन केल्यावर ते आरोप करतात, म्हणून हे तुम्हाला दाखवण्यासाठी इथे आणलेलं आहे.
तुम्ही मालक आहात, बरेच दिवस हॉटेल बंद आहे, ग्राहक मागे जात आहेत, काय नेमकं कारण? 20 तारखेपासून आमच्याकडे एकही सिलेंडर नाही आहे आणि 20 तारखेपासून आत्तापर्यंत आपल्याला एकही सिलेंडर दिलेला नाही. कुठल्या आधारे दुकान ओपन करायचं हेच कळत नाही आहे आणि एजन्सीमध्ये गेलं तर काही रिस्पॉन्स नाही आहे. मालक काहीतरी निर्णय घेऊन आपलं सिलेंडर वाटप करतील असं ते सांगतात. ते कर्मचारी आहेत, त्यांची चूक आम्ही म्हणत नाही. लिस्टमध्ये आमचं नाव आहे की नाही हेही कळत नाही आपल्याला. त्यामुळे कुठल्या आधारे चालू करायचं, गिरायकाला काय सांगायचं, किंवा चालू करून बसल्यानंतर उद्या कंटिन्यू मिळेल का नाही ही भीती आपल्याला आहे. किती कर्मचारी आहेत आपल्याकडे आणि सध्या हॉटेल बंद, काय परिणाम झाला? 20 कर्मचारी आहेत. ते लोकांचं आमच्यावर अवलंबून आहे. आता त्यांचं काय होईल आपण म्हणजे आपल्यालाच नाही तर त्यांना आम्ही काय देणार आणि किती दिवस देणार हा प्रश्न आहे. साधारणतः किती नुकसान झालं? नुकसान आमचं मिळकत सोडा की कामगारांचं नुकसान आणि लोकांची गैरसोय ही व्हेरी इम्पॉर्टंट आहे. बरेचसे लोक आमच्यावर अवलंबून आहे. जे टुरिस्ट जिल्हा म्हणून डिक्लेअर झाला, बरेचसे टुरिस्ट येतात, हे येतात आमच्याकडे येतात पर्यटक. त्या पर्यटकांची 100% गैरसोय आहे. मला सकाळपासून फोन येतात ते मिळेल का, हे मिळेल का, पण आमचं दुकानच बंद. कशासाठी हो? गॅससाठी. हो सॉरी म्हणून फोन ठेवतात. अशी परिस्थिती सध्याची स्थिती आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गॅसचा तुटवडा, पालकमंत्री खोटं बोलतात, वैभव नाईकांची टीका. केसरकरांच्या विरोधात उबाटा शिवसेना आक्रमक. आणि सावंतवाडीतील त्या अलिशान बंगल्याचा पंचनामा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.